पुणग्या नाही तर तू काय ठेवची आहेत रे तू त्याला दीर बघूचा जेव्हा येऊ करीत असतो. चल आता पटकन चहा दे. चहा येते वाटेल या पुष्पा फक्त आ करून ता बघा. पुणग्याच्या पाठीमागे या बघा किती कामं करीत असतात त्याचं पत्त्या नाही या बघा. काय ते झांग आणि पुणग्याकडे मिरावता आपला आपणाच सांगा काय तरी कांदा पेटवतो काय हे बघा हे पुष्पाचे मोठे उद्योग असतात मोठे. या पुणग्याच्या पाठीमागे पुष्पाचा हात आहे. पुणग्या आपला फिरता आपला खाली येऊ काहीतरी सांगायला नको. नमस्कार मंडळी. तर रताळी वगैरे काढून झाली आणि आत्ता असंच वाडीत फेरपटको मारून येतोय. सगळे बसली आहेत सगळी मंडळी बघा. काला हे बघा इकडे सगळे गजाली चालले आहेत. पाणी भरतानाची गजाली एकदा तुमका दाखवूचेच लागणार. तेच झाली तयारी तो काय किती वेळ हां कानातल्या घालतं दिंडीक जाऊचा ना. मी नाही येत मग मी अशी तयारी फोटो काढण्यासाठी. काय ते फोटो काढूसाठी तयारी ओमो काय हे ओमे. आणि ही बघा इकडे सोला मारणाची सुकत घातलेली आहेत. ही बघा रतांबे फोडून अशी सोला सुकत घातलेली आहेत. तर मित्रांनो काय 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 कोणतो डायलॉग होय रे डायलॉग मारत नाव सांगलंच नाही काय ता सांगितलं काय सांगितलं अन्वी अमित मालन काय तर कळालंच नाही ग. अन्वी अमित मालन पप्पा नाही आले. नाही हां पप्पा आता बघणार काय व्हिडिओ तू दररोज बघतेस खरोखर. युट्यूबवर बघते यूट्यूबवर बघते. दात कोणी काढले चॉकलेट आणि मग मी येते आता असं फेरी मारून येतोय. पुणग्या सकाळी त्याका तापून घातलंय चौताळाहून पुणग्या तेव्हा जरा जागे करून येतोय. आता असं लग्नवाल्यांची गडबड बिडबड बघते ती. आता पवारीन पुढे गेल्यावर सांगता माका चाय हवी का नको. आता त्या लग्नवाल्याची गडबड बघते काय चालू होती कितपत. तर चला मंडळी पुणग्याकडे जाऊया. पुणग्याकडे बघूया काय बेत तो खबर काढून येऊया पुणग्याकडची. कारण त्याला सकाळी जरा तापवलंय त्यामुळे. इला काय मग खय गेला कसे दळण घेऊन गेला. आणि हे बघा इकडे नळे परततात. होमो काय परतीत ना होमो खालना फक्त काम करता मग आता नळे परतता वरती गोट्याची. हे बघा पाऊस इलो की ही आमची गडबड मोठी आहे नळे परतूची. नाही तर आम्ही भिजणार ढोरा भिजणार आमची होतोय ना. आमच्यापेक्षा आमच्या ढोरांची काळजी आम्ही भिजलाव तरी टप लावूची खाली. मी दिंडी एक जाऊचा येतला ना. होय बाबा नक्की होय नक्की ते बसवतं ना. इथे वांढराने टाकल्याने गुळपाट करू ना सगळं. बाजू किती होते हे बघा उमले बघा काय ते एक चिकाटलो काय करून टाकी दे. घुमलो जर चावलो हे बघा या कायता बघा हे बघा हे जर चावले झाडावर चढताना तर काय करून टाकतात. कुवल्यांच्या पुढचा उमले करतं डोळ्यात नसलं तर मारत. आणि ही आमका सगळ्यांका काळजी असता ढोरांची मेन. कारण वांडर हे सगळे नळे इसकटून टाकतात कौला वगैरे फोडून टाकतात. त्यामुळे पावसाच्या आधी ही महत्त्वाची कामं आहेत. लाकडा भरणे गवत भरणे नळे परतणे. पण हल्ली तर बराचसा कमी झाला कारण पत्रे इले सिमेंटचे त्यामुळे सगळा ह्या बराचसा कमी झाला. तरी आमच्याकडे कौलारू घरा होत अजून बऱ्यापैकी नळे वगैरे होत आणि ढोरा पण आहेत आमच्याकडे होय ना. नाही तर शेण मिळताना मुश्किल आहे. हे गोटे आमका असे लाकडा भरूसाठी ठेवूचे लागती. बाकी मग काय उपयोग होणार नाही. आणि हो बघा पूर्ण मातीचं गोटं नाही जुन्यातली घरा होती तसं एकदम. आणि ओम्याची ढोरा इली का नाही अजून इली आहेत. ही बघा जू वगैरे सगळा आमच्याकडे अजून आम्ही टाकला नाही कोणी.
आता हे पोरग्यांचं सांगता येत नाही, हे काय हा. खऱ्यातले दिसत नाही. दारूच घ्या आम्ही एवढे पण घ्या. हे बघा पूर्ण मातीचं गोटो. ह्याच्यात ढोरांका थंडी गरम्याच्या दिवसात गरम होत नाही आणि थंडीच्या दिवसात थंडी लागत नाही. कसं बरोबर. तसे आता गोटे मिळताना मुश्किलीचा झालेला. चल इथं पुणग्याडे जाते. तर चला एक फेरपटको मारून येऊया सगळीकडनं. आणि संध्याकाळी आज रात्री दिंडी आहे काय. नवऱ्याची तयारी बघते कितपत अंग काय. ही बघा सगळ्याची प्रत्येकांची तयारी, लाकडा भरूची तयारी चाललेली आहे. ही बघा ही जामसणकरीन लाकडा भरता आणि जिलाचं लग्न असल्या कारणाने का सगळी कामं करूची आहेत आधीच. हे बघा सगळ्यांची गडबड. आबा काय गेलो झोपलो हा. काय ग काय म्हणतेस इकडे बघ. हे काय रे काय नाही सर फणस देऊ किल्ले फणस देऊ किल्लं. मग तूच नंदन का चिंगम खा म्हणून सांगणार हो. नाही मग देववरतून तुझं तो सांगता तुझा ना नाही नंदन सांगता. नंदनच्या आधी मग सांगितलं होतं देववरतून सांगितलं होतं. हम्म. तरी बघा सगळी तयारी चालली आहे. अरे अरे हो बघा नवरदेव कलर काढता. लवकर जाग झाली. आरामात करा अजून थोडे दिवस होत. अरे जोपर्यंत नवरी येईल अनुक जाऊ झाला. हळूहळू होणार. हे बघा आबू तयारी करता आणि हे बघा रंगरंगोटी चालू आहे. लग्नाची तयारी चालू आहे. मग आमसणकरने काय म्हणतं झालंच नाही अजून का. हॅलोजन आधीच लावला. काय रे त्याचा झाला काय रे त्या बारक्याचा काय झाला का. संगीत खुर्ची खेळत होता. संगीत खुर्ची तू हरलीस. मला कोणी हरवलं. त्याने हरवला. तो लबाड आहे जरा कळला. तू हरव ना पुन्हा खेळ आणि त्याला हरव ना. कोणाला हरवला. हा मग हरव पुन्हा बघूया. आधी बघूया एकदा तुका हरवले. तू मला लहान असते का हरवतस म्हणजे काय चिटिंग करतो तू. काय करतो चिटिंग करतो. मग उलटा फिरान म्हणजे तू डामेसस होय ना गो. ह्या डान्सर ह्या बघा बर तू लाकडा भरून घे. ह्यांका कामाक लाव. अरे ती आजीला मदत करायची ना. आलीस ना मुंबईवरून ती लाकडं आणते. हा तिकडनं मला माहिती नाही लाकडं कशी. तुला माहिती ना लाकडं कशी आणतात ती. येते नंदनकडे. तर मित्रांनो चला पुणग्यारी घराकडे हा काय बघूया. काही गडप झाला काय माहिती. 2-4 दिवस गमलाच नाही काहीचा. चला आपण पूनमकडे जाऊया. आणि हे बघा हे आपला कोकण नारळ पोपळीचे बागे हिरव्या गार वातावरण. आणि आता जरा बऱ्यापैकी पावसाचं वातावरण होता पण नाही आत्ता जरा वेगळा वातावरण. पुण्य काय गेला खाली ग दळण टाकू गेला. मग काय साठा काढचं. तू माका इलस की कामाकच लावता आधी पहिला. मी बघितले मामा येतात काय शिडी लाव. तर मित्रांनो पहिले इल्याच कामाक लावल्या. पुष्पान पहिली साठा काढूक लावल्या. तर पहिली साठा काढूया नंतर भेटाय. हे बघा वर कौलावर साठा घातलेली आहेत. हे का रे सांगा का शिडी लाव. अरे पडली कोटू ना मका तर कामाक लायचं की आता 60 डे एवढी काढल्याबद्दल साठा ताण होता. तू कोणा मका देतं काही ती एक वडी ती पळवते. हा सगळ्या साठाने आंबे झाले. किती एवढी आहेत आता वाडीची. मग तर मित्रांनो ही बघा आंबावडी. तुम्ही विचारलास तर नाही आमच्याकडे. आता संपत इला सगळा. तर आधी मेन सांगाण मोकळं होतंय. तर मित्रांनो बरीचशी ऑर्डर घेतल्या कारणानं आता साठा आधी कमी आहेत आंब्याची वगैरे. फणसाची मिळतील
पण आंब्याची साठा कमी आहेत कारण आंब्याचं सीझन संपत इलो त्यामुळे. आता सुकवता नाही. आणि हे बघा हे असा जर वडिये खाऊक लागला तर कसे आम्ही विकणार. कोणी घाल्यान तूच खाल. हे बघा फणसाची फणसपोळी, आंबापोळी, कोकम सरबत. चल जा मस्तपैकी चाय बनव हा ठरव. आणि खाऊया आपण. चल पुणग्या नाही तर तू काय टाटा ठेवची आहेत रे तू जरा दीर दो. बघूचा जेव्हा यव करीत असतो. चल आता पटकन चहा दे. चहा येते मी वाटेल लावतो. खा तरी फणसाचा साठ. ही बघ अशी सुकली नाही त्यामुळे आता व्यवस्थित झाकून ठेवूची लागतात. हे मोठे उद्योग आहेत. साठा म्हटली म्हणजे झाला ना. हे बघा हे उद्योग त्या मागचे उद्योग भरपूर असतात. हे बघा ही अशी आता झाकून ठेवू काही व्यवस्थित नाही तर ती ओढली आहेत अजून. या पुष्पा फक्त करून ता बघा काय हा? पुणग्याच्या पाठीमागे या बघा किती कामं करीत असतात त्याचं पत्त्या नाही. या बघा काय ते झांग झांग. आधी पुणग्याकडे मिरावता आपला. हो आपणाच सांगा काय तरी कांदा पेटवतो. काय हे बघा हे पुष्पाचे मोठे उद्योग असतात मोठे. या पुणग्याच्या पाठीमागे पुष्पाचा हात आहे. पुणग्या आपला फिरता आपला खाली येऊ. काय तरी सांगायला नको हा? हे बघा अशी व्यवस्थित बांधून ठेवची लागतात साठा सुकली आता नसली तू तर. उठ आणि हा बघा इकडे कोकम सरबत तयार आहे. उठ उठ. चल बरोबर ना. चल मी अशा प्रकारे चहा पिऊन आता घरात जातोय. चल तू मॉप बडबडतलं चल लय तोंड चालतात. तेवढी लाव. शिडी उचल सगळा मी नाही करीत. मी चाललो घरी. पुणग्या नाही तर काय खरा ना. हो का ना रे? बाय बाय तेच करून जाते. बाय बाय. तर चला पुणग्या गेला खाली दळण आणू. तोपर्यंत आपण घराची वाटेक लागा.